but not so much as this year. तर त्याची मी प्रशंसा केली होती, परंतु यावेळेचा जो प्रसंग आहे त्याच्या एवढी नाही. So as you have just heard, my group and I have walked all the way from Aurangabad. आणि आता एवढ्यातच आपण जे ऐकलेलं आहे की माझा जो समूह आहे आणि मी स्वतः औरंगाबाद पासून आम्ही चालत आलेलो आहोत. We didn't walk the most direct route along the main roads. We took the small windy roads through the villages. आणि आम्ही काही आमचा हा पायी प्रवास जो आहे तो मुख्य रस्त्याने केलेला नाही, तर आम्ही छोट्या छोट्या रस्त्याने आणि खेडोपाड्यातून हा प्रवास केलेला आहे. Because there are so many Buddhist communities in the villages, in the countryside, that have viharas but no bhikkhus. आणि अशी परिस्थिती आहे की या ठिकाणी अनेक अशी लहान लहान गावं आहेत, त्या ठिकाणी आपला जो बौद्ध समाज आहे त्यांच्याकडे विहार आहे, परंतु तिथे भिक्षू नाही. And so we have been following in the footsteps of the bhikkhus of all the generations back to the time of the Buddha, walking through the countryside and giving advice, encouragement and inspiration to the laborers. आणि आम्ही जसं काही भगवान बुद्धाच्या त्यांचे जे शिष्य होते त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अशा छोट्या छोट्या रस्त्यातून खेडोपाडी जाऊन आम्ही हा बौद्ध समाजाला भेटलेलो आहे, त्यांना प्रेरित केलेलं आहे, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. So you can imagine, I think, if you are only eating once every 24 hours and you are walking so far every day, by the time the meal comes, you're very hungry. आणि आपल्याला याची कल्पना आलेलीच असेल की आपण जर दिवसातून फक्त एकदाच जेवण घेतलं आणि तुम्ही एवढं जर चालत असाल तर दुसऱ्या दिवशी नक्कीच सकाळी तुम्हाला खूप भूक लागलेली असते. आणि मग अशा परिस्थितीमध्ये कोणीही व्यक्ती असो त्याला ते अन्न अतिशय स्वादिष्ट लागणारच. But for bhikkhus there is a special enjoyment. परंतु भिक्खूसाठी हे विशेष आहे. That enjoyment is not due to the ingredients or the kind of dal or the kind of sabji. भिक्खूसाठी जे काही अन्न आहे, जे काही पदार्थ आहे त्याची चव ही महत्त्वाची नाही. It's because we know that this food has been prepared with faith and devotion and care and love. आणि भिक्षूंना ही गोष्टीची चांगली कल्पना असते की हे जे जेवण बनवलेलं असतं, हे भोजन जे असतं ते अतिशय काळजीने, अतिशय कष्टाने आणि अतिशय प्रेमाने बनवलेलं असतं. When the lay Buddhists offer food to the monks, they are offering energy. आणि जेव्हा कधी उपासक भिक्षूंना अशा प्रकारे भोजनदान करतात त्यावेळेला ते एक प्रकारे भिक्षूंना आपली ऊर्जा जी आहे ती देत असतात. So when you see the bhikkhus doing the good actions, speaking good words, meditating, living life as good bhikkhus, then you know I have played a part in this, because we can only do these things with the energy we got from the food we gave him. आणि जेव्हा केव्हा आपण असं पाहतो की एखादे भिक्षू जे आहे ते अतिशय चांगलं काम करतायत, खूप चांगलं बोलतायत, त्यांचं वागणं खूप चांगलं आहे, ते ध्यान करतायत, तर अशा वेळेला आपण असं समजलं पाहिजे की आपण जे भोजनदान केलेलं आहे त्यातून त्यांना जी ऊर्जा मिळालेली आहे त्यातून हे सगळं घडतं आहे आणि म्हणूनच यामध्ये आपला देखील काही वाटा आहे. So if someone was to ask me, how did I get here from Aurangabad, one answer of course would be through the power of my legs. तर जर कोणी मला विचारलं की मी औरंगाबाद पासून अकोल्यापर्यंत कसं काय आलो, तर एक उत्तर असं असेल की माझ्या पायामध्ये जी शक्ती आहे त्या शक्तीमुळे मी इथे येऊन पोहोचलो. But actually every step that I and all my bhikkhus walked was with the energy derived from the rice and the chapati and the dal and the sabji and the fruit that the village people of Maharashtra offered us every day. परंतु माझं प्रत्येक पाऊल जे आहे ते प्रत्येक पाऊल त्या ऊर्जेमुळे पडलेलं आहे, जी ऊर्जा आपल्या महाराष्ट्रातील जे उपासक आहेत त्यांनी दिलेल्या चपाती, भात, वरण आणि भाजी यामुळे ते शक्य झालेलं आहे.
And for the bhikkhus, it is a very good reflection also. आणि भिक्खूंसाठी ही फार मोठी चिंतनाची बाब देखील आहे. Because we know how hard it is to make a living and how hard it is to be able to provide food for one's own family. आणि आम्हाला माहित आहे की अशा प्रकारे कष्ट करून आपल्या परिवाराला सांभाळणं किती कठीण गोष्ट आहे. And so a bhikkhu thinks this food is offered to us. We must be worthy of this offering by being good bhikkhus and trying to live our life as purely as we can. आणि मग भिक्खू देखील असे विचार करतात की मला जे हे अन्न दान केलेलं आहे त्याचा मी लायक असला पाहिजे आणि या अन्न जर मी प्राशन करतो आहे तर मी त्याप्रमाणे वागलं पाहिजे. So even in this simple offering of food by lay Buddhists to the bhikkhus, we see the wisdom and the compassion of the Lord Buddha. आणि अशा प्रकारे भिक्षूंना भोजनदान करून आपण खरोखरच खऱ्या अर्थाने भगवान बुद्धाची प्रज्ञा आणि त्यांची करुणा याचा अनुभव घेत असतो. He created a system where the monks have to come into contact with the lay Buddhists every day, and in doing so, the lay people feel uplifted and encouraged, and the monks have also the uplift and encouragement to their own practice to try to be good monks. आणि अशा प्रकारे जेव्हा भिक्खू आणि उपासक एकत्र येतात तर त्यांना हे एक प्रकारची प्रेरणादायी अशी घटना होते आणि त्याचबरोबर भिक्षूंना देखील त्यातून प्रेरणा मिळते. So coming here this evening to this institution, I'm very pleased to see all the progress that has been made. आणि आपण ही जी प्रगती केलेली आहे तर ही बघून या ठिकाणी येऊन मला अतिशय आनंद होतो आहे. And it's very inspiring to know that every single brick, every single thing that we can see here was created through the faith and the generosity of the Buddhist community. आणि मग इथे येऊन मी जेव्हा पाहतो आहे की इथली प्रत्येक वीट ना वीट, इथली प्रत्येक जी वस्तू आहे ती इथल्या बुद्धधर्मीय जे काही समाज आहे त्यांच्या कष्टातून निर्माण झालेली आहे. In the world, there are so many people in so many countries now turning towards Buddhism as the answer to their doubts and problems in life. जगामध्ये जे काही प्रश्न आहेत, जे काही शंका आहेत, त्या शंकेचं उत्तर म्हणून जगातील अनेक देशातून अनेक प्रकारचे लोक बुद्ध धर्माकडे एक प्रकारे आकर्षित होत आहेत हे आपण पाहतो आहोत. In the monastery, to give you an example, in the monastery where I was the abbot for many years, there are over 20 different nationalities of bhikkhu. ज्या विहारामध्ये मी 20 वर्षापेक्षा अधिक एक मुख्य भिक्षू म्हणून राहत होतो त्या ठिकाणी 20 देशांपेक्षा जास्त देशांचे जे भिक्खू आहेत ते येऊन राहत होते. And in the group of foreign monks in the Ajahn Chah tradition in Thailand, there are even 6 monks from Israel. आणि अजान शाह जे सुद्धा पंथांचे गुरु आहेत त्यांच्या विहारामध्ये 6 भिक्षू असे होते जे की इस्रायलमधून आलेले होते. So one of the reasons why Buddhism is becoming so popular is that it's seen as a religion of peace. आणि भगवान बुद्धाचा हा जो धम्म आहे तो एवढा प्रचलित का झालेला आहे तर त्याचं एक महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे भगवान बुद्धाचा धम्म, बुद्ध धम्म हा शांतीचा धम्म आहे. So many of the younger generation are turning away from religion and saying, I have no religion. आता आपण पाहतो आहोत की अनेक जे तरुण आहेत, तरुण पिढी जी धर्माकडून पाठ फिरवते आहे आणि आता एवढं देखील म्हणू लागलेले आहे की माझा धर्म नाही, मी कुठल्याही धर्माचा नाही.
And one of the reasons for this is that religion is seen to be a major factor in the anger and the prejudice and the conflicts that rage around the world. आणि त्याचं एक कारण म्हणजे की ज्या प्रकारे धर्म द्वेष पसरवत आहे, ज्या प्रकारे धर्म एकमेकांमध्ये भांडण पसरवत आहे, एकमेकांमध्ये ज्याला म्हणतात पूर्वग्रह दूषित असे जे प्रकार पसरवत आहेत, ते त्याचं कारण आहे. It is true that Buddhists have been violent and Buddhist countries have waged war on other countries, but never has a war been waged in the name of Buddhism, in a way that can be justified by Buddhist teachings. हे सत्य आहे की काही बौद्ध धर्मामध्ये युद्ध झाली आणि त्यांनी युद्ध पुकारली, परंतु हे तेवढं सत्य आहे की ते धर्माच्या नावाखाली कधीच झालेलं नाही. So many people, when they come to Buddhism, they say, "Oh, this is not like any of the religions I have met before." आणि मग जेव्हा हे लोक बुद्ध धर्माकडे येतात त्यावेळेला त्यांचं लक्षात येतं की हे मी ज्या प्रकारे धर्माला समजत होतो तसा हा धर्म मुळातच नाही. And after the Buddha's enlightenment, when he sent all the arahats off in different directions to spread the Dhamma for the welfare, for the happiness of all beings. आपल्या सर्वांना माहितीच आहे की भगवान बुद्धांना जेव्हा बोधी प्राप्त झाली त्यावेळेला त्यांनी त्यांचे जे शिष्य होते त्यांना चारी दिशेला जाऊन धम्माचा प्रचार आणि प्रसार करा असं त्यांना सूचित केलं होतं. He made one condition, and that is the bhikkhu can only teach someone who requests to be taught. आणि त्यांनी एक अशी देखील घातली होती की भिक्षूंनी तेव्हाच धम्म सांगावा जेव्हा उपासकांनी त्यांना याचना केलेली असेल. So the bhikkhu cannot just go up to someone in the street and say, "Have you heard about Buddhism? It's so inspiring. Let me tell you." आणि असं कधी होत नाही की एखादा भिक्षू रस्त्याने चाललेला असताना कुणाला तरी पकडतो आहे आणि म्हणतो आहे की तुम्ही बुद्ध धर्माबद्दल ऐकलं आहे का, बुद्ध धर्म किती प्रेरणादायी आहे म्हणून. So our Buddhist attitude is we have something so valuable, so wonderful, but we respect other people who have different views and different beliefs, and we won't try to impose ourselves on them. आणि बुद्ध धर्मामध्ये आम्ही जे बुद्ध धर्माला समजतो त्याच्यामध्ये आम्हाला माहिती आहे की बुद्ध धर्म खूप मौल्यवान आहे, परंतु त्याचबरोबर इतर लोकांच्या ज्या काही भावना आहेत त्या भावना त्यांचे जे काही दृष्टिकोन आहे त्याचा देखील मान केला जातो. But we dress like this and people know, oh, this is the Buddhist monk, and if they come up to us and ask us to give some teaching, we are always happy to help them. आम्ही अशा प्रकारे हा जो पेहराव केलेला असतो आणि जर तुम्ही आम्हाला बघितलं तर त्यांच्या लक्षात येतं की आम्ही बौद्ध भिक्षू आहोत. ते जर आमच्याकडे आले आणि त्यांनी जर याचना केली तरच आम्ही त्यांना धर्मदेशला देतो. So the way of spreading Buddhism is a peaceful way of dissemination of the teaching. आणि भगवान बुद्धाचा जो धर्म आहे त्याचा जो प्रचार आणि प्रसार आहे ती पद्धती जी आहे ती शांततेची आहे आणि अगदी शांततेमध्ये आम्ही ही जी शिकवण आहे इतरांपर्यंत पसरवतो आहे. We are friends with everyone. आम्ही सर्वांचे मित्र आहोत. We don't look down on anyone. आम्ही कुणालाही लहान समजत नाही. The Buddha said, the moment that you think you are better than someone else, you are already a fool. आणि भगवान बुद्ध म्हणतात की जेव्हा तुम्ही स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ समजू लागता याचा अर्थ तुम्ही तेव्हाच मूर्ख आहात असं समजून घ्या. So let us imagine, maybe this has happened to you, that you're in a car, some vehicle or a bus, and it breaks down in the countryside. अशी कल्पना करा की आपण आपलं वाहन घेऊन आपली गाडी घेऊन चाललेला आहात आणि कुठेतरी आडवळणावर आपली गाडी जी आहे ती बंद पडलेली आहे. In the same way,
आणि हे तर सर्व मान्य आहे की कुठल्याही धर्माचा कुठल्याही जातीचा व्यक्ती असेल तर त्याच्या बाबतीत जर हे घडलं तर ते एकसारखंच असणार आहे, सर्वांसाठी हे सारखंच असेल. They will open up the front and they will see what is the problem. Is there something that needs to be repaired? Is there something that needs to be changed? What can be done? What should be done? ते काय करतील की समोरचं जे बॉनेट आहे गाडीचं ते उघडतील आणि पाहतील की या ठिकाणी आपल्या गाडीमध्ये बिघाड काय आहे आणि आपण आता काय केलं पाहिजे. Someone whose car breaks down and they start to pray, please Lord, make my car run again properly and let me get home. तर आपल्यापैकी कोणीच असं बघितलं नसेल आणि मी स्वतः देखील कधी बघितलं नाही की असा व्यक्ती ज्याची गाडी बंद पडलेली आहे तो उठून उभा राहतो आणि हात जोडून देवाला म्हणतो की हे देवा माझ्या गाडीला तू दुरुस्त कर. Nobody says it is my destiny. आणि कुणी असंही म्हणत नाही की हे माझं दैव आहे. Nobody says it's my bad karma. असंही म्हणत नाही की हे माझे वाईट कर्म जे आहेत त्याच्यामुळे गाडी बिघडलेली आहे. So in the external world, in the world that we can see and which has results which can be measured, everybody uses Buddhist approach. बाह्य जगामध्ये आपण जेव्हा पाहतो की एखाद्या गोष्टीची जी कारण मीमांसा आहे ती कशा प्रकारे असावी, या गोष्टीचं काय कारण असावं आणि हे कशामुळे घडलेलं असावं, हे सर्व हे आपण जे आहोत ते बुद्ध धर्माच्या दृष्टिकोनातून बघत असतो. What is revolutionary about the Buddhist teaching is he says this method is not only for the outer world, we can also apply to inner world. आणि बुद्ध धर्म यासाठी क्रांतिकारी आहे की बुद्ध धर्म पाहतो की जे काही घडतं आहे ते केवळ बाहेरच्या गोष्टीमुळे घडत नाही तर त्याला आपलं अंतर्मन किंवा आपण जे अंतर्मुख जे आहोत ते देखील कारणीभूत आहे. That if we have some suffering inside ourselves, mental suffering, this is not due to some god or gods understand the true nature of our body and mind, and so many defilements arise within us. तर जेव्हा कधी आपल्या जीवनामध्ये दुःख असतं तर त्या दुःखाचं कारण ते काही बाहेरची दैवी शक्ती किंवा देव नाही, तर हे दुःख जे आहे ते आपल्याला केवळ आपल्या अज्ञानामुळे होतं आणि त्याचबरोबर आपल्यामध्ये जे क्लेश असतात त्या क्लेशामुळं आपण या दुःखाला आपल्याला या दुःखाला सामोरं जावं लागतं. So we look at the problem, what is wrong, what is the cause, what needs to be changed. तर आपण यामध्ये त्या प्रश्नाकडे बघतो की काय चुकीचं आहे आणि यामध्ये आपण काय बदल केला पाहिजे असे आपण पाहतो. And the key point here that the Buddha emphasized is human beings can change. आणि भगवान बुद्धांनी जे सांगितलेलं आहे ते म्हणजे की प्रत्येक मनुष्य मात्र जो आहे तो बदलू शकतो, तो बदलणारा आहे. If we apply the Buddha's teachings correctly, we can change our lives. आणि आपण बुद्ध धर्माची शिकवण जी आहे ती योग्य प्रकारे जर आपल्या जीवनामध्ये अंगीकारली तर आपण नक्कीच आपलं जीवन बदलू शकतो. At one time, Venerable Ananda spoke to the Buddha and he said, all of the Arahants so far have all been men. एकदा आनंद भगवान बुद्धांना म्हणाले की आतापर्यंत जेवढे कुणी आनंद झालेले आहेत ते सर्व पुरुषच आहेत. Does this mean that women cannot become Arahant? तर भगवंत याचा अर्थ असा होतो का स्त्री जी आहे ती आनंद बनू शकत नाही? And the Buddha said, no, women can become Arahant. Women have the same potential for enlightenment as men. आणि भगवान बुद्ध म्हणतात की स्त्री जी आहे स्त्री देखील अरहत होऊ शकते आणि स्त्रीमध्ये तेवढीच कुवत आहे की ती अरहत पदापर्यंत जाऊ शकते. All the different forms of greed
all the different forms of hatred and delusion, they don't have a gender. These are natural to all human beings. आणि आपल्यामध्ये जे काही क्लेश आहे, त्यामध्ये जो लोभ आहे, तो जो द्वेष आहे, किंवा तो जो मोह आहे, याला काय कुठलंही लिंग नाहीये. ते काही स्त्री किंवा पुरुष नाही. हे क्लेश कसे आहेत? पुरुषांना जेवढे लागू पडतात तेवढे स्त्रीला देखील लागू पडतात. And the cessation of greed and the cessation of hatred and the cessation of delusion are equally nothing to do with whether you are a man or a woman, or whether you apply the Buddha's teachings correctly. तर याचं हे जे क्लेश आहे, याचं उच्चाटन जे आहे, ते उच्चाटन पुरुष देखील तेवढ्याच प्रकारे करू शकतो, स्त्री देखील तेवढ्याच प्रकारे करू शकतो. आणि फक्त प्रश्न आहे की आपण आपल्या जीवनामध्ये बुद्ध धर्म योग्य प्रकारे कसा अंगीकारतो, तो आहे. It's like all the best medicines. We don't have a male version and a female version. We just have one pill for everyone. जसं कुठलंही औषध असेल तर ते स्त्रीसाठी वेगळं आणि पुरुषासाठी वेगळं असतं असं नाही. तर दोघांसाठी ते सारखंच असतं. And the three pills that Buddha emphasized for the lay Buddhists are dana, shila and pavana. आणि भगवान बुद्धांनी ज्या 3 प्रकारच्या गोळ्या आपल्याला दिलेल्या आहेत, त्या गोळ्या म्हणजे आहेत दान, शील आणि भावना. Now, in religious teachings that stress faith in things we cannot see, then we have two choices, believe or not believe. तर कुठल्याही धार्मिक शिक्षणामध्ये, शिकवणीमध्ये आपल्याला 2 प्रकारचे आपल्यासमोर तोडगे असतात. एक तर त्याच्यावर विश्वास ठेवायचा की ठेवायचा नाही. But Buddhist teaching are all very practical. परंतु भगवान बुद्धाची शिकवण जी आहे ती अगदी जीवनामध्ये वापरण्यासारखी आहे. And the Buddha said that you should not just believe something because the Buddha taught it. भगवान बुद्धाने असं सांगितलेलं आहे की तुम्ही कुठलीही गोष्ट केवळ बुद्धांनी सांगितली म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवू नका. Even the Buddha's teaching you should take away and put it to the test in your life. आणि भगवान बुद्धाची जरी शिकवण असेल ती देखील तुम्ही घ्या आणि आपल्या आचरणामध्ये आणा. This attitude is not disrespectful, quite the opposite. आणि अशा प्रकारे निरखून बघणं, भगवान बुद्धाची स्वतःची शिकवण निरखून बघणं म्हणजे हे काय अपमान करण्यासारखं नाही आहे. Because if you believe something too easily, just because someone said, the danger is 1, you become superstitious, or 2, you become fanatic. एखादी गोष्ट जेव्हा आपण जशी आहे तशी स्वीकारतो, तिला निरखून न बघता, तर त्यामध्ये 2 धोके उद्भवतात. एक तर आपण अंधश्रद्धा होतो किंवा आपण मग धर्मांतरी होतो. So the Buddha says, do this and it will have this result. So you're like a scientist. You say, thank you. You do it and you see, does it have this result? And when it does, you say, oh, the Buddha's teaching is so true. This is the faith that comes from experience. भगवान बुद्ध म्हणतात की माझी ही शिकवण घ्या आणि आपल्या जीवनामध्ये अंगीकारा आणि ती काम करते की नाही ते बघा. म्हणजे या ठिकाणी आपण एक प्रकारे एका वैज्ञानिकासारखं आपण ती शिकवण घेतो आहोत, तिचं आचरण करतो आहोत आणि ती कशा प्रकारे आपल्याला मदत करते, कशा प्रकारे आपलं जीवन बदलते हे आपण पाहतो आहोत. I'll tell you a story about superstition. अंधश्रद्धेबद्दल मी आपल्याला आता एक गोष्ट सांगणार आहे. There was once a teacher and he was traveling to another city on the ox cart and he had 4 or 5 of his disciples sitting behind him. तर एक शिक्षक असतात आणि ते एका गावाकडे आपल्या बैलगाडीमध्ये चाललेले असतात आणि त्यांच्याबरोबर त्यांचे 4-5 शिष्य त्यांच्यासोबत चाललेले असतात. And the disciples were very afraid of the teacher. They didn't dare do anything that he did not tell them to do. आणि ते जे आहेत शिष्य जे आहेत
ते आपले जे शिक्षक आहेत त्यांना खूप घाबरलेले असतात आणि ते बसलेले असतात. So as they were going, it was quite a hot day, and the teacher started to get sleepy, and the disciples were sleepy. जसजसं बैलगाडी चाललेली असते, ते शिक्षक जे आहेत त्यांना झोप येऊ लागते, त्याचबरोबर ते जे शिष्य आहेत त्यांना देखील झोप येऊ लागते. And some of the books they were carrying fell off the car. आणि मग असं एक ठिकाण येतं ज्या ठिकाणी ती जी बैलगाडी आहे ते उलटी होते. And the disciple did not stop to pick up tell the cart driver to stop to pick up the books. Why? Because the teacher did not tell them to. तर ते बैलगाडीतून जे पुस्तक पडलेलं असतं ते पुस्तक उचलण्यासाठी त्यांचा शिष्य जो आहे तो काय उठत नाही, कारण तसं गुरुंनी सांगितलेलं नसतं की असं जर काय झालं तर तुम्ही एखादी वस्तू उचलावी. And then the teacher woke up. He said, "Where are the books?" And they said they fell off the car. And he said, "Why didn't you pick them up?" They said, "You did not tell us." तर मग जेव्हा शिक्षकांना जाग येते तेव्हा ते शिक्षक विचारतात की पुस्तकं काय झाली. तर मग ते शिष्य म्हणतो की ते गाडीतून पडली खाली आणि मग तुम्ही उचलली का नाही. तर शिष्य म्हणतो की तसं तुम्ही आम्हाला सांगितलंच नव्हतं. So they went back and they picked up the books, and the teacher was very stern. He said, "Anything that falls to the ground in future, you must pick up. You don't need to ask me. Anything dropped to the ground, you must pick up." आणि मग शिक्षक त्यांना सांगतात की हे बघा, यापुढे काही देखील जरी पडलं तरी तुम्ही ते उचललं पाहिजे आणि बैलगाडीत परत ठेवलं पाहिजे. So as they were carrying on, then one of the oxen, the excrement came from the oxen, fell to the ground, and the students stopped the cart and picked up the ox excrement because the teacher said, "Anything that falls to the ground, you must pick up." तर मग गाडी थोडा वेळ जाते पुढे आणि त्यातला एक जो बैल आहे त्यांनी टाकलेलं जे शेण आहे तो एक शिष्य पाहतो आणि ते शेण उचलून बैलगाडीमध्ये परत ठेवतो. So the teacher said, "What are you doing?" And they said, "We are doing what you told us to do, Guruji." तर मग शिक्षक विचारतात की तू हे काय करतोस. तर तो म्हणतो की गुरुजी तुम्ही जे सांगितले ते मी करतो आहे. The book, and then he made a line in the middle of the page, and he wrote a list. All the things that fall to the ground you must pick up, and all the things you don't need to pick up. He said, "Now follow this." आणि मग ते गुरुजी काय करतात की एक वही घेतात आणि मोठी अशी यादी बनवतात. कुठल्या कुठल्या वस्तू पडल्या तर त्याच तुम्ही परत ठेवायच्या आणि कुठल्या वस्तू परत टाकायच्या नाही त्याची. And so the cart carried on, and they came to a bumpy piece of road. आणि मग ती बैलगाडी अशीच पुढे जाऊ लागते आणि खडबडीत रस्त्यावर तिचा प्रवास सुरू होतो. And the guru, who was falling asleep, the guru fell off the car. आणि मग असं होतं की गुरुजींना झोप येते आणि ते गाडीतून खाली पडतात. And they said, "Quick, where is the book?" And they look in the book, things we must pick up. Oh, no, Guruji. आणि मग ते शिष्य जे आहेत ते यादी काढतात आणि म्हणतात अरे पुस्तकात यादीमध्ये गुरुजींचं तर नाव नाही, त्यामुळे ते काय गुरुजींना उचलत नाही. So this is what happens when you only follow what we're told and you don't learn how to think and reflect for yourself. आणि मग हे अशा प्रकारचे प्रकार घडतात की जेव्हा तुम्ही केवळ त्याला म्हणतात ना की तुम्ही केवळ लकीर के फकीर असता तेव्हा. So in Thailand, before the new year, they come and they ask me for some blessing for the new year and some wisdom for the new year. आणि मग थायलंडमध्ये जेव्हा नवीन वर्षाची सुरुवात होत असते त्यावेळेला लोक माझ्याकडे उपासक माझ्याकडे येतात आणि मला नवीन वर्षाचा आशीर्वाद मागतात. नवीन वर्षासाठी कुठल्या प्रकारची प्रज्ञा असावी आमची असं विचारतात. And I say, I will make a forecast for the future. आणि मी असं सांगतो त्यांना की मी केवळ जे काही होणार आहे त्याचा अंदाज सांगू शकतो तुम्हाला. Whatever happens in this year, it won't be what you think it will be.
जे काही यावर्षी येणाऱ्या वर्षी घडणार आहे ते तुम्हाला जसं मनात वाटतं तसं होणार नाही. Everything is always changing. It's so unpredictable. आणि प्रत्येक गोष्ट जी आहे ती एवढी बदलत आहे, त्याचं तुम्ही कारणमीमांसा करू शकत नाही, त्याला ठरवू शकत नाही काय होईल ते. You can't just make a set of rules or write everything down in a book and follow that, or follow a teacher and think, no, you are safe, everything will be okay. आणि तुम्ही जसं काय एखाद्या पुस्तक वहीमध्ये सगळं लिहिता, सगळे नियम तुम्ही लिहून ठेवलेला आहात आणि त्याप्रमाणे तुम्ही वागण्याचा प्रयत्न करता. Before I came on this trip, I spent so many hours making maps for our walk. ह्या यात्रेवर येण्यापूर्वी मी एवढे तास ते आपला जो नकाशा आहे त्याच्यावर अभ्यास करण्यात घालवले होते. And then when we start to walk, there is some villager, he says, actually, this is a shortcut, this is a better way. आणि आम्ही जेव्हा चालायला सुरुवात केली तेव्हा एखादा गावकरी येतो आणि म्हणतो या रस्त्याने जा, हा जवळचा रस्ता आहे. Until I hardly use the map. आणि मग मी जो मॅप बघितलेला आहे, मी जो नकाशा बघितलेला आहे, Teaching is true, nothing is ever what you think. तर त्याच्यावरून असं दिसतं आहे की बुद्धाची जी शिकवण आहे ती खऱ्या अर्थानेच सर्वमान्य आहे, कुठलीही गोष्ट कायम नाही. So I told all my students who never walked like this before, number one thing you need is be flexible, be adaptable. तर मी माझे जे शिष्यगण आहेत त्यांना सांगतो की तुम्ही लवचिक राहा आणि जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये स्वतःला सामावून घेण्याचा प्रयत्न करा. You are flexible and adaptable within limits. आणि तुमची जी लवचिकता आहे ती लवचिकता एका सीमेपर्यंत असते. There is a Zen story, a story from Zen Buddhism in Japan. जपानमध्ये जो झेन पंथ जो आहे तो जो प्रचलित आहे त्याची गोष्ट आहे. This is a very popular story. आणि ही अतिशय प्रसिद्ध अशी गोष्ट आहे. But I don't like it. परंतु मला ती आवडत नाही. But I'm going to tell you anyway. तरी देखील मी आपल्या सर्वांना सांगणार आहे.